कुकरच्या भांड्यामध्ये मी 1 कप तुरीची डाळ, 1 कप चण्याची डाळ, 1 कप मुगाची डाळ या डाळी आता मी धुवून घेत आहे। डाळ मी चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे। याच्यामध्ये 1 मीडियम साईजचा कांदा कापून टाकत आहे, 1 छोटा टोमॅटो पण टाकत आहे, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून तेल टाकत आहे। डाळ शिजवण्यासाठी डाळीच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे। कुकरच्या झाकणला जिथे शिट्टी वाजते तिथे थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ह्याला लावायचं आहे, म्हणजे उतू जात नाहीये। आपण जे पाणी ठेवलेलं असतं ना कुकरच्या याच्यामध्ये त्याच्यामुळे उतू जात नाहीये। तर बघा असं मी लावून घेतलेलं आहे आणि आता कुकरचं झाकण मी लावून घेत आहे। आता 3 ते 4 शिट्ट्या कुकरला द्यायच्या आहेत। दालच्या करण्यासाठी इथे मी कांदा हा तळून घेणार आहे। तर मी 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ टाकत आहे आणि आता हा कांदा मिठामध्ये थोडासा असा चुरून घ्यायचा आहे। हा कांदा आता मी तळून घेत आहे। हा कांदा आता तळून घ्यायचा आहे। कांदा आता ब्राऊन झाला आहे। आता हा मी एका प्लेटमध्ये काढत आहे। तळलेला कांदा असा पसरून ठेवायचा आहे प्लेटमध्ये, म्हणजे तो मोकळा मोकळा होतो आणि एकमेकाला चिकटत नाही। याची सुद्धा रेसिपी फॅमिली फ्लेवरच्या चॅनलवर आहे, ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही ती बघू शकता। नागपूरला दालच्या बरोबर बिर्याणी राईस सारखा राईस बनवतात, पण त्याच्यामध्ये भाज्या वगैरे काही नसतात, फक्त बिर्याणी सारखी फोडणी देतात। तर आज मी तुम्हाला तसाच राईस करून दाखवणार आहे। राईस करण्यासाठी मी ज्या भांड्यामध्ये कांदा तळून घेतला आहे त्याच्यातच आता मी 1 टेबलस्पून तेल टाकत आहे। तेल गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा मी 1 चमचा लसूण ठेचलेला घालत आणि थोडा अख्खा गरम मसाला आहे। ही वेलची, तमालपत्र, दालचिनी, हिरवी वेलची आणि लवंग। आता हे परतून घ्यायचं आहे। लसूण मी परतून घेतला आहे आणि 2 कप तांदूळ मी अर्धा तास भिजवून ठेवला आहे। त्याच्यासाठी मी 1.5 ग्लास पाणी घेत आहे, कारण पाणी कमी घालायचं आहे। भात आपल्याला मोकळा करायचा आहे, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही आहे आणि याला दम द्यायचा आहे, म्हणजे दम बिर्याणी करतो त्याप्रमाणे आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे। अर्धा टीस्पून साखर, अर्धा टीस्पून मीठ, 2 कप इथे मी बासमती राईस घेतलेला आहे, तो मी 15 मिनिटं भिजवून ठेवला होता। आता तो याच्यामध्ये टाकायचा आहे। मोठ्या गॅसवर 5 मिनिटं शिजवायचा आहे आणि पाणी थोडंसं कमी झालं की झाकण लावून मंद गॅसवर हा भात शिजवून घ्यायचा आहे। भातातलं पाणी कमी झालं आहे, त्याला आता झाकण लावून स्लो गॅसवर शिजवून घ्यायचा आहे। भात बघा आता मी स्लो गॅसवर शिजवून घेतलेला आहे। आता याच्यावर थोडासा मी फूड कलर टाकत आहे, 1 चमचा साजूक तूप टाकायचा आहे वरून, थोडीशी मी कोथिंबीर टाकत आहे। हा जो बरिस्ता जो आहे कांदा तळून घेतलेला तो थोडासा टाकायचा आहे। भात बघा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे, जसा बिर्याणीचा राईस असतो त्या प्रकारे हा भात झालेला आहे। दालच्या करण्यासाठी मी दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याची साल काढून घेत आहे। दुधी भोपळा मी कापून घेत आहे आणि शेवटच्या टोकाने असं ह्याला घासायचं आहे, म्हणजे याचा जो कडवटपणा आहे तो निघून जातो। आता याचे मी तुकडे करून घेत आहे। दुधी भोपळा बघा मी असं कापून घेतलेला आहे। दालच्या करण्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये तेल टाकत आहे, 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे, 1 टीस्पून मोहरी टाकत आहे। मोहरी तडतडली की 1 टीस्पून जिरे टाकत आहे। फोडणीला मी तमालपत्र, दालचिनीचा 1 इंचाचा तुकडा, 2 हिरव्या वेलची, 2 लवंगा, याच्यामध्ये मी लसूण ठेचून घेतलेला आहे, तो 1 चमचा मी घालत आहे। इथे मी 4 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, तो सुद्धा याच्यात टाकत आहे। 1 कांदा मीडियम साईजचा कापून घेतलेला आहे, तोही टाकायचा आहे। अर्धा टीस्पून मी आले लसूण पेस्ट टाकत आहे। दालच्या करण्यासाठी बघा इथे 1 मी गाजर घेतलेला आहे, 1 वाटी दुधी भोपळा घेतलेला आहे आणि 1 वाटी पालक बारीक चिरून घेतलेला आहे। तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही टाकू शकता। आता याच्यामध्ये मी गाजर आणि भोपळा हे थोडं शिजायला वेळ लागणार आहे, म्हणून मी हे आधी टाकत आहे। हे चांगलं याच्याबरोबर परतून घ्यायचं आहे। 1 टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा याच्यात टाकायचा आहे। दुधी भोपळा आणि गाजर शिजण्यासाठी मी इथे पाणी घेतलं आहे आणि ते टाकत आहे।
या पाण्यामध्ये दुधी भोपळा चांगला शिजवून घ्यायचा आहे. डाळ चमच्याने अशी घोटून घ्यायची आहे. 1 वाटी पालक मी धुवून चिरून घेतलेला आहे. 1 चमचा पुदिना बारीक कापून घेतलेला आहे. 1 चमचा कोथिंबीर मी बारीक कापून घेतलेली आहे. आता हे सर्व मी या मसाल्यामध्ये टाकत आहे. हे सर्व चांगलं आता याच्याबरोबर परतून घ्यायचं आहे. पालक शिजायला वेळ लागत नाहीये, तो ताबडतोब शिजला जातो. पाव टीस्पून हिंग टाकत आहे. अर्धा टीस्पून गरम मसाला. हे सर्व चांगलं याच्याबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. या ज्या कुकरमध्ये उकडून घेतलेल्या डाळी आहेत, ह्या डाळी सर्व याच्यामध्ये टाकायच्या आहेत. कुकरमध्ये पाणी टाकून मी हे सर्व याच्यात टाकत आहे. आता हा दालचा शिजू द्यायचा आहे चांगला. दालच्यामध्ये अर्धा चमचा मी साखर टाकत आहे. 1 चमचा चिंचेचा कोळ आहे तो टाकत आहे. 1 टीस्पून मीठ टाकत आहे. हा दालचा आता चांगला शिजू द्यायचा आहे. भाज्या आणि डाळ चांगली एकत्र व्हायला पाहिजे. दालच्यामध्ये 1 टीस्पून मी जिरेपूड टाकत आहे. हा दालचा तयार झाला आहे आणि हे बघा जास्त पातळ करायचं नाहीये, असा घट्टच व्हावा. वरून मी फोडणी देत आहे. त्याच्यासाठी एका वाटीमध्ये मी तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे आणि इथे 1 टीस्पून मी काश्मीरी चिली पावडर आहे ती टाकत आहे. फोडणी तयार झाली आहे. काश्मीरी चिली पावडरची जी मी फोडणी केली आहे ती वरून टाकत आहे. कोथिंबीर टाकत आहे. नागपुरी दालचा राईस ही रेसिपी करायला सोपी आहे आणि खायला टेस्टी आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे दालचा राईस करून बघा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही फॅमिली फ्लेवरच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. अर्धा चमचा मी तूप टाकत आहे आणि थोडासा तडका.